सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीत धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात झाला। कुणी कितीही नाकारलं तरी वास्तव लपून राहिलं नाही। भाजप आणि शिवसेना या सत्ताधारी पक्षांनी अक्षरशः पैशांचा पाऊस पाडला असं बोललं जातंय। मात्र एवढं असूनही काँग्रेसनं ठाकरे शिवसेनेचे प्रत्येकी एक नगरसेवक विजयी झालेत। त्यामुळे सावंतवाडीकरांची साथ जनशक्तीलाच असल्याचं यातून स्पष्ट झालंय। पाहूयात त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट। 20,000 मतदार असणाऱ्या सावंतवाडी नगर परिषदेची यंदाची निवडणूक भाव खाऊन गेली। भाजपकडून मतदारांना पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप त्यांचा मित्रपक्ष शिवसेनेकडूनच केला गेला। हा आरोप कुण्या नवख्यानं नव्हे तर दस्तूर खुद्द माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांच्यासारख्या बड्या नेत्यांनी केलाय। भाजपचे पैसे घेऊन मतदान शिवसेनेला करा असं आवाहनही त्यांनी केलं होतं। हे बघा, अशा तऱ्हेचे पैशाचं वाटप झाल्यानंतर निवडणुकीचं चित्र काय आहे हे फारसं कोण सांगू शकणार नाही। परंतु जर खऱ्या अर्थाने विकास आणि भूमिका, शांतता याचा विचार केला तर आमच्याच पक्षाचे सर्व सीट निवडून यायला पाहिजे होत्या। पूर्वीसुद्धा मी एकदा 17च्या 17 सीट निवडून आणलेल्या होत्या, परंतु त्यावेळेला असं पैशाचा वापर करणारे कोण पार्टी समोर नव्हती आणि आम्ही तर कधी असा वापर केलेला नव्हता। त्याच्यामुळे आताचं चित्र हे शेवटी जनतेने ठरवलं पाहिजे। जनता ही सर्वोच्च असते लोकशाहीमध्ये। जनतेने एकदा ठरवलं की कितीही पैशाचं वाटप केलं तरी आम्ही ज्यांनी विकास केलेला आहे ह्या शहराचा त्यालाच मतदान करणार, तर मग सगळी मतं माझ्याच पॅनलला, आमच्या शिवसेनेच्या पॅनलला मिळू शकतात असं मला वाटतं। याबाबत भाजप नेते पालकमंत्री नितेश राणेंना विचारलं असता याचे पुरावे पोलिसांना द्यावे, राज्य निवडणूक आयोगाकडे द्यायला पाहिजे, पोलिसांना त्यांचं वक्तव्य तपासायला सांगेन असं विधान केलं होतं। म्हणजे केसरकर साहेब बोलतायत काय कोण पैसे वाटतायत, चुकीची बाब आहे। असे काय त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी पोलिसांनी द्यावा, राज्य निवडणूक आयोगाकडे दिलं पाहिजे। म्हणजे स्वतः एक माजी मंत्री आपले स्थानिक आमदार स्वीकारतात ते पैसे वाटतायत, हे अतिशय गंभीर बाब आहे। मी पोलिसांना त्यांचे वक्तव्य तपासायला सांगितलं। हे जरी खरं असलं तरी वस्तुस्थिती पाहता भाजपच्या या वाटपाला शिवसेनेनंही वाटपातूनच उत्तर दिलं हे देखील तेवढंच सत्य आहे। कोट्यवधींचा पाऊस या निमित्तानं शहरात पडला। सामान्य नागरिकांनी देखील यावेळी थोडी वेगळी परिस्थिती होती असं बोलूनही दाखवलंय। त्यावेळेला थोडीशी वेगळी परिस्थिती निर्माण केलेली आहे कुणी उमेदवारांनी, त्यामुळं अंदाज बांधणं थोडं कठीण जातं। निश्चित ही वेगळी परिस्थिती म्हणजे मला जाणून घ्यायला आवडेल। तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळं जाणताय, पण तुम्हाला आणि मला जे दिसलं ते निवडणूक आयोगाला का दिसत नाही? काय आता तो तेवढ्याबद्दलचं काय सांगता येत नाही, पण कारण हे दिसायला पाहिजेत आणि ही आताची जी नवीन एक पॅटर्न ठरतो तो चुकीचा वाटतो असं एक जाणकार मतदार म्हणून मला वाटतं। निश्चित तुम्ही अनेक निवडणुका आजवर म्हणजे मतदान केलं असेल, निवडणुका बघितल्या असतील, ती जी तुम्ही परिस्थिती म्हणताय ती मलाही दिसली आहे, तुम्हालाही दिसली आहे, पण ही परिस्थिती खरंच आहे असं मानायचं का? कारण काही जण म्हणजे आयोग म्हणा किंवा काही जण म्हणतात की ही परिस्थिती नव्हतीच किंवा त्यांना ते दिसलं नाही। जे तुम्हाला दिसलं, म्हणजे मला दिसलं, जे इथल्या बाकीच्या मतदारांना दिसलं ते त्यांना दिसलेलं नाही। त्याच्यामुळे आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका असतील किंवा हे असतील, कारण तुम्ही स्वतःहून त्याबद्दल व्यक्त झाला, त्यामुळे त्याबद्दल ह्या गोष्टी काय असतात, ह्या गोष्टी अंधारात घडत असतात, उजेडात येण्यासारख्या गोष्टी नाही। आणि ह्या उजेडात आल्या तर त्यात निवडणूक आयोग दखल घेईल ना। ह्या सगळ्या म्हणजे गुपचूप गोष्टी घडत असतात, त्यामुळे बाहेर यायला थोडा वेळ लागतो। यातच आता काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले। घरी पैसे घेऊन आलेले कार्यकर्ते बूथवर पैसे वाटप होतंय म्हणून सेना आणि भाजपात झालेलं भांडण यात दिसतंय। पैसे घेऊन तुमका लाज वाटू हवी, सत्य तसा तुम्ही आणि आमचा मत तुमका, पण हायता नाही करायचा आणि सांगायचा तुमच्या कोण असत त्यांका पोलिसांका बोलव काय इकडे
मात्र या धनशक्तीच्या लाटेतही विरोधी गटाचे 2 नगरसेवक विजयी झाले. बिना पैशांचं मतदान केलं त्याबद्दल मतदारांचे आभार ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक देवा टेमकर यांनी मानले. जसं बोललेलो लोकांनी चांगल्या याला मतदान केलं, ही अराजकता माजवलेली होती, त्यांनी ज्यांना मतदान केलं नाही, बिना पैशाचं मला मतदान केलं, हे भरपूर मी मतदारांचे खूप आभार आहे की एवढे मला हे दिलं की निवडून आणलं, हे मतदारांचे खूपच मी आभार आहे. तर लोकांनी धनशक्तीला लाथ मारत काँग्रेसला संधी दिल्याचं विधान नगरसेवक तौकीर शेख यांनी केलंय. आज जो हा विजय झाला आहे हा काँग्रेस पक्षाचा हा विजय आहे, परत माझ्या मतदारांचा विजय आहे आणि आजपासून आम्ही काँग्रेस पक्षाचा खातं ओपन केलेलं आहे. ह्याच्या पुढची निवडणूक स्वतः आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून स्वतः आम्ही लढणार. जिल्हा परिषद पंचायत समिती ह्याच्या पुढे काँग्रेसचेच उमेदवार निवडून येणार. निश्चितच आज अनेक पक्षांचे उमेदवार तुमच्या होते, मोठी शक्ती होती, आज तुम्हाला इथल्या लोकांनी निवडून दिलाय, त्याबद्दल काय सांगा? त्याबद्दल मी लोकांना एकच सांगतो की हे जे माझे मतदार होते बरोबर, हे धनशक्तीला कंटाळून त्यांना आज एक असं म्हणजे काम पाहिजे बरोबर, ते काम आपल्याला मिळायला पाहिजे. जे नगरसेवक होते माझ्या आधीचे त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे इकडे कामं झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांची कामं पूर्ण करणार आणि आमच्या ह्या मतदाराने धनशक्तीला कंटाळून धनशक्तीला लाथ मारून आज काँग्रेस पक्ष निवडून आणलेला आहे. एकंदरीतच सावंतवाडीत पैशांचा पाऊस पडला हे नाकारून चालणार नाही. एका मताला 10,000 तर काही ठिकाणी 25,000चा आकडा होता. हे आता मतदार राजाच बोलून दाखवतोय. ऑन रेकॉर्ड बोलण्यास मात्र तो कचरतोय. तर दुसरीकडे वाटप करणारे पक्षाचे काही कार्यकर्ते हे उच्च शिक्षित सधन लोकांनीही मतांचे पैसे मागून घेतल्याचं बोलताय. चौकात नाक्यावर हीच चर्चा सध्या रंगतीये. त्यामुळे या निवडणुकीत पैशांचा पाऊस पडला, खिसे गरम झालेत हे स्पष्टच होतंय. काहींनी तर दरवर्षी अशा निवडणुका होत म्हणून साकडं घातलंय. परंतु धनशक्तीला नाकारत मतदारांनी मतदान केलं. एवढंच नव्हे तर धनशक्तीला नाकारताना मतदान यंत्रांवर उपस्थित होणाऱ्या शंकाही पुसून टाकल्या. निवडणूक आयोगाला एक प्रकारे ही क्लीन चिटच दिली गेली आहे. सरते शेवटी एवढंच की सावंतवाडीकरांनी धनशक्तीपेक्षा जनशक्तीच भारी हे दाखवून दिलंय. विनायक गावस, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी.